नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण आषाढी विशेष कापण्यांची रेसिपी पाहणार आहोत, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य 250 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। जास्त बारीकवालं घ्यायचं नाही आहे, थोडंसे साधारण मोठं आहे। 1 वाटी बेसन पीठ आहे, बडीशेप, 3 विलायची आणि थोडंसं जायफळ मी टेचून घेतलेलं आहे बारीक, थोडंसं मीठ आहे, खसखस आहे, 250 ग्रॅम गूळ आहे, तेल आहे आणि पाणी घेतलेलं आहे आपण। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर जर हे तुम्हाला वाटीचं प्रमाण जर पाहिजे असेल ना, तर हे 3 वाट्या भरून गव्हाचं पीठ आहे, ही अर्धी वाटी म्हणजे सपाट वाटी बेसन पीठ आहे। ह्याच्यामध्ये एकदम बारीक बघा केलेली आहे जायफळ, वेलची आणि थोडीशी बडीशेप, मीठ आणि आपण थोडंसं तेल टाकून घेऊया। 1 चमचा बारका तेल टाकायचं। आता हे पहिलं मिक्स करून घेऊया चांगलं। हे सगळं बघा मिक्स चांगलं करून घेतलेलं आहे। आपण यात 1 चमचा तेल टाकलेलं आहे। आता आपण हा गूळ घेतलेला आहे, मी जरा खिसून घेतलेला आहे। ह्याच्यामध्ये आपण ना थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मी 1 वाटी पाणी टाकते, माझा अर्धा लिटरचा ग्लास आहे, 1 वाटी मी पाणी टाकलेलं आहे आणि आपण कालवून घेऊया। गूळ बघा वितळून घेतलेला आहे। तर ह्याचं काय करायचं तुम्हाला सांगते। ह्याला कधी कधी गरम पाण्यात जरी वितळला तरी चालतो, पण खाली गरम पाणी करून घ्यायचं आणि मग वितळायचा, पण गाळून घ्या, ह्याच्यामध्ये बारीक खर वगैरे गुळामध्ये असते। तर आपण बनवायला सुरुवात करूया। ताटामध्ये मी पीठ काढून घेते आणि पीठ आपल्याला घट्ट मळायचं आहे। थोडा थोडा गूळ टाकून असं मळून घेते, थोडं थोडं गुळाचं पाणी टाकून मळून घ्यायचं, एकदम घट्ट मळून घ्यायचं। गुळाचं पाणी आपण मगाशी थोडं ओतलं होतं, आता थोडं ओतूया आणि एकदम आता ना घट्ट पीठ मळून घेऊया आपण। असं कठीण मळून घ्यायचं बघा पीठ, मी पूर्ण चांगलं कडक मळून घेतलेलं आहे आणि ह्याला 10 मिनटं भिजत घालायचं। आता मी झाकून ठेवते। 10 मिनटं झालेत बघा, मी पीठ झाकून ठेवलं होतं। आता आपण याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया लाटायसाठी। छोटा गोळा करून घेतला आहे बघा, तुमच्या ह्याच्याप्रमाणे घ्यायचा, छोटा मोठा असा मी छोटा घेतलेला आहे। लाटून घ्यायचं असं, आपण चपाती कशी लाटतो अशी, पण चपाती पातळ असते, हे थोडंसं जाड लाटायचं। हे बघा अशा पद्धतीने लाटून घ्यायची, जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड नाही। आता ह्याच्यावर ना आपण थोडीशी खसखस टाकून घेऊया। खसखस टाकून आपण ह्याच्यावरनं एकदा लाटणं फिरवून घ्यायचं, मागणं पुढनं दोन्ही साईडनं पण खसखस लावायची। आता मी ह्या साईडने लावली बघा, पाठीमागच्या साईडनं पण बघा मी खसखस लावून घेतलेली आणि थोडं थोडं असं लाटून घ्यायचं। आता आपण कापून घेऊया। तुम्ही सुरीनं जरी कापलं तरी चालतंय बघा, लहान मोठ्या जशा पाहिजेत तशा कापायच्या। हे का मी कापल्यात बघा, ही लहान केलेत बघा, अशा केल्या तरी चालतात। आणि ही बघा मी मुद्दामून मोठी करून दाखवल्यात, दोन्ही अशा बनवल्या तरी चालतात। आता मी तेल ठेवले बघा गरम करायला। कापण्या बघा मी सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत, आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे। आता मी गॅस बघा बारीक केलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये सोडून घेऊया। थोड्या थोड्या टाकून ना तळून घ्यायच्या चांगल्या। हे बघा आता चांगले भाजलेले आहेत आणि अशा फुगलेल्या पण आहेत चांगल्या, जास्त लाल करायचे नाही आहेत। आता मी ह्या काढून घेते आणि अशा पद्धतीने आता मी सगळ्या बनवून घेते। असं हलवत राहायचं एकसारखं, म्हणजे
गरम तेल आहे, बारीक गॅस करून जर हलवलं ना तर चांगल्या भाजतात आणि जास्त लाल करायचे नाही आहेत. तर आता मी गॅस बंद करते. आपलं तळून झालेलं आहे. नितळून घेते चांगल्या. बघा कशा फुगलेल्या आहेत त्या. हो का, अशा पद्धतीने बघा मी बनवून घेतलेल्या आहेत सगळ्या. हो का, अशा फुगतात तशा चांगल्या. आणि बनवल्या की थोड्या सॉफ्ट असतात, थोड्या वेळाने एकदम कडक अशा होतात, चांगल्या खुसखुशीत अशा होतात. आणि जर तुम्हाला जर ही जास्त प्रमाण जर पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तुम्हाला सांगेन की प्रमाण किती टाकावं, किती घालावं. जास्त प्रमाणात पाहिजे असेल तर सांगा तुम्ही. जर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.